सिंधुदुर्गात प्रथमच बायपास शस्त्रक्रिया, हृदयरोग निदान आणि उपचार एकाच ठिकाणी। बायपास शस्त्रक्रिया, एंजिओग्राफी, एंजिओप्लास्टी, हृदयाची सोनोग्राफी, ट्रेडमिल चाचणी, हृदयविकार तपासणी अशा अत्याधुनिक सुविधा। MJPJAY योजनेअंतर्गत बायपास आणि एंजिओप्लास्टी अगदी मोफत। आवश्यक कागदपत्रे, ओळखपत्र, मतदान कार्ड, आधार कार्ड, रेशन कार्ड, बँक पासबुक, मोबाईल नंबर, कॅशलेस सेवा उपलब्ध। सुपर स्पेशालिटी लाइफ टाइम हॉस्पिटल, पडवे, कसाल मालवण मार्गालगत, तालुका कुडाळ, जिल्हा सिंधुदुर्ग। भारत आत्मनिर्भर व्हावा हे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचं स्वप्न आहे। भारत 2047 ला जगात महासत्ता बनेल असा विश्वास केंद्रीय मंत्री नारायण राणे यांनी व्यक्त केला आहे। केंद्र सरकारची विकसित भारत संकल्प यात्रा मालवण तालुक्यातील वायंगवडे येथील पूर्ण प्राथमिक शाळा नंबर 1 येथे दाखल झाली। यावेळी ग्रामस्थांनी या यात्रेचं जंगी स्वागत केलं आहे। केंद्र सरकारच्या अनेक योजना थेट सामान्यांपर्यंत पोहोचवण्याचा केंद्र सरकारचा उद्देश आहे। आज ही यात्रा वायंगवडे येथे पोहोचली। केंद्रीय मंत्री नारायण राणे यांच्या हस्ते लाभार्थ्यांना योजनांचा लाभ देण्यात आला। यावेळी मोठ्या संख्येने ग्रामस्थ उपस्थित होते। केंद्र सरकारच्या अनेक योजना आहेत, त्याचा फायदा घ्या असं आवाहन यावेळी नारायण राणे यांनी केलं आहे। साहेब, जिल्ह्यात एक तरी विकसित भारत संकल्प यात्रेच्या कार्यक्रमात तुम्ही उपस्थित राहावं। कारण मी आज दिल्लीला उद्या कॅबिनेट निघालो होतो, बरं ठीक आहे, उपस्थित राहील। गाव कुठलं? वायंगवडे। अरे ठीक आहे, काय हरकत नाही। आणि मग वायंगवडे गावाचं नाव ऐकून या कार्यक्रम स्वीकारून तुमच्या समोर मी या ठिकाणी उपस्थित। बांधवडे या गावाचा मला फार संबंध आहे। येताना माझ्यासमोर आमचे MSMचे अधिकारी आहेत चालक। मी गाडीने आलो, पण लहान असताना ही छोटी बाक्यात तेवढा असताना मी पायवाटेने यायचो, आजी घेऊन यायची। आमचे बागवे सीताराम गोपाळ बागवे त्यांचं घर आहे आणि त्यांची बहीण माझी काकी, आणि त्यांच्या घरी यायचो। एवढं मी पायी यायचो, आज रस्त्याने। 2047 साली म्हणजे भारताला 100 वर्ष होतील, त्या भारत आत्मनिर्भर जगामध्ये महासत्ता म्हणून भारत होईल, तेव्हा 2047 ला आमचा वायंगवडे गावातील नागरिक कसा असेल? आत्मनिर्भर असेल, श्रीमंत असेल, साक्षरता 100% असेल, कोणत्याही प्रकारची रोगराई नसलेला निरोगी समाज इथे असेल। आणि त्याचा विचार करून मोदी साहेबांनी या कार्यक्रमात, मोदी साहेब मी कॅबिनेट मध्ये येते, तर उद्या कॅबिनेट, तर उद्या विचार की राणे कहा जा क्या है, प्रत्येकाला विचार, जेवढे मंत्री आहे ना आम्हाला सांगत नाही। ते गेलो, आमच्या समोर एवढी माणसं होती, मला वाटतं 300च्या घरात असतील। सांगावं लागतं आकडेवारी, आणि ते घेतात माहिती। मला 20,000 आणि नाही 300 नाही 200 थे। एक पंतप्रधान भारताचे 140 कोटींचे प्रतिनिधी गावागावातील लोकांचं राहणीमान आणि काय मिळवतात, काय खातात, काय मुलांना शिकवण्याची विचारपूस करतात। की काय मॅडम ना मिळव, तुम्हाला लाभ मिळाला, लाभार्थी तुम्ही, म्हणजे लाभ मिळाला सरकारतर्फे। यापूर्वी कुठल्या सरकारने असा दिला होता? मोफत गॅस, मोफत घर, 4 कोटी लोकांना मोफत घर गरिबांना। मी नंदुरबारला मध्ये गेलो, खानदेशात, त्या भारत आत्मनिर्भर समृद्धी, सगळे सुखी समाधानी, सगळे लाखो रुपये दर उत्पन्न असेल, मनाला वाटेल की मुलांना शिकवण्याची क्षमता पालकांची असेल, असा भारत जगात एक प्रगतशील भारत, महासत्ता भारत बनवायचा आहे। त्याला तुम्ही हातभार लावा आणि आमच्या भाजपच्या कार्यकर्त्यांना सहकार्य करा, योगदान द्या, एवढंच म्हणतो। परत कधी येईल, गप्पा मारायला संधी दिली तर गप्पा मारेल, मग काजू ऐवजी नाचण्याचं काय ठेवलं तर खाईल आणि जाईल। जय हिंद। आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राइब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल।